नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खिचडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे 250 ग्रॅम शाबू तांदूळ घेतलेले. तुम्हाला शाबू तांदूळ कसे घ्यायचे, कसे भिजवायचे आणि कसे ओळखायचे चांगले आणि हे खिचडी कशी चिकट होती, मोकळी मोकळी कशी होती, ह्याची जर व्हिडिओ पाहिजे असेल ना तर ह्या रेसिपी खाली तुम्हाला लिंक देते. तर आता आपण ही आषाढी एकादशीसाठी ही खिचडी बनवणार आहोत. तर हे 250 ग्रॅम शाबू तांदूळ आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि 2 ते 3 वेळा आपण ह्याला स्वच्छ चांगलं चोळून धुवायचं. हाताने असे चोळून धुवायचे. बघा स्वच्छ धुवून घेतलेले. तर त्यात पाणी किती टाकायचं, तर एवढं पाणी टाकायचं. शाबू तांदळापेक्षा थोडंसं वर आलं पाहिजे पाणी, तर शाबू तांदूळ आपले चांगले भिजतात. आणि ह्याला कमीत कमी तरी 8 तास आपल्याला हे भिजत घालायचे. रात्री भिजत घातले तर सकाळी खिचडी एकदम मोकळी मोकळी आणि छान अशी होते. शाबू तांदूळ बघा आपले चांगले भिजलेले आहेत. अशा पद्धतीने भिजवायचे. तर हे 8 तास होऊन गेलेले आहेत बघा भिजत घातलेले. असे बघा किती मोकळे मोकळे झालेले अशा पद्धतीत होतात. तर आपण आता खिचडी बनवायला घेऊया. कढाई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकले बघा. 1 चमच्याला पण कमी आहे. तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हिरव्या मिरच्या, तिखटाच्या आणि बिन तिखटाच्या दोन्ही मिक्स आहेत आणि बारीक गॅस केलेला आहे. आता ह्या चांगल्या मिरच्या भाजून घेऊया आपण. ह्या मिरच्या ना कुठून टाकल्या तरी चालते ती, आणि अशा बी टाकल्या तरी आपल्याला जर खायच्या नसल्या तर काढू शकतो आपण खिचडीतनं. आता ह्याच्यामध्ये बघा 50 ग्रॅम शेंगदाणे भाजून कुटलेले आहेत बघा. भाजून पूर्ण साल काढलेली आहे आणि खलबत्त्यामध्ये कुटलेले आहेत बघा अशा पद्धतीत. आता हे ह्याच्यामध्ये टाकून घेते. कमी जास्त करू शकता शेंगदाणे. अशा पद्धतीने बघा मिरच्या भाजायच्या, म्हणजे खिचडीला बी चव येते चांगली. आणि जर नसेल करायचे तर काढून टाकायच्या आणि असं आपण खिचडी बरोबर त्या खाऊ शकतो. तर बघा आता हे किती मोकळे झालेले आहेत बघा शाबू तांदूळ. तुम्हाला एक कसे भिजत घालायचे हे सगळं तुम्हाला मी ह्याच्या खाली लिंक देते की शाबू तांदूळ कसे ओळखायचे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि गॅस आपला मीडियम आहे. चवीनुसार मीठ आणि परतून घेऊया. आता मीडियम गॅसवर बघा असं एकसारखं भाजत जायचं. जसं भाजल का नाही तसा कलर चेंज होतो. आणि जाड कढई जर असेल ना तर एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही आणि मोकळी मोकळी होते एकदम. तेल बघा थोडंसं टाकलेलं आहे, तर अशी भाजून घ्यायची. तुम्ही ह्याच्यामध्ये बटाटा वगैरे पण टाकू शकता. अशा पण रेसिपी आहेत, ह्याच्या खाली मी सगळ्या लिंक देते. रेसिपी बघितली की कमेंट आणि लाईक करत जा पहिला. ते चांगले आपण भाजून घेऊया. खिचडी झालेली आहे बघा एकदम मस्त. असा कलर बी चेंज झालेला आहे त्याचा. 1 नंबर झालेली आहे खिचडी. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.